या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। विनायक राऊतांचे केसरकरांबाबत गौप्यस्फोट। लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा यंत्रणा सज्ज। आणि साटम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त भक्तांची मांदियाळी। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। देवगडचा हापूस आंबा मार्केटला जाण्याचं प्रमाण घटलंय। हवामानात होणारे बदल आंबा पिकांवर परिणाम करतात, त्यामुळे आंबा गळती वाढल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालाय। आंबा गळतीमुळे सध्या देवगड येथील शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत। बदलत्या हवामानाचा फटका हा आंबा पिकावर मोठ्या प्रमाणात बसून त्यामुळे आंबा गळतीला सुरुवात होत आहे। आता आपल्यासोबत येथील प्रगतशील शेतकरी तथा आंबा बागायतदार महेश सावंत आहेत आपल्यासोबत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आंबा गळतीमुळे शेतकऱ्यांचं किती प्रमाणात नुकसान होईल। नमस्कार, मी देवगड येथील आंबा शेतकरी महेश सावंत आपल्याशी बोलत आहे। आजचा जो विषय आहे तो आहे उष्णतेतील वाढ, तापमान वाढ, वातावरणातील बदल आणि हाताशी आलेला घास हा निसर्गच हिरावून घेतोय की काय अशी धास्ती येथील आंबा बागायतदारांच्या मनात आणि माझ्याही मनात निर्माण झाली आहे। हा माझ्या हातात जो आंबा बघताय हा तुम्हाला दिसतोय पूर्ण तयार झालेला, पण अर्धवट स्वरूपात हा फळ झाडावरून खाली गळून पडला आहे। आणि अशी जी गळती जर होत राहिली, यावर्षी एकतर आंब्याचा पहिला जो बहर होता त्यामध्ये उत्पन्न कमी, नंतर पावसाचा मार, दुसरा बहर फुकट गेला आणि आत्ता परत हा पहिल्या बहराचा जर टिकलेला माल जो आम्ही काढतोय त्याला पण प्रमाणात न मिळता सुद्धा काढत त्याच्यामधून आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, पण पुनरुपी आलेला मोहर गेल्या जानेवारी-फेब्रुवारीमध्ये। आणि आता आमची अशी अवस्था झाली आहे की हा आलेला जो पहिला आंबा जो आहे हा उष्णतेमुळे सध्या भरमसाठ प्रमाणात गळून पडतोय। त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हा निसर्ग हिरावून घेतो आहे की काय अशी भीती या देवगडातल्या सर्व आणि कोकणातल्या हापूस बागायतदारांमध्ये निर्माण झालेली आहे। आणि अशीच जर गळती चालू राहिली तर ह्या वर्षी पण आंब्याच्या पिकामधून काही निष्पन्न होणार नाही आहे। त्याबरोबरच आज आम्ही शेतकरी इथे द्विधा मनस्थितीमध्ये आहोत की हा आंबा वाचवायचा की परत जो नवीन आंबा तयार झाला आहे, नवीन फुलधारणा झाल्यामुळे, तर त्याच्यापासून त्या कैऱ्यांचं रक्षण करायचं, आंबा काढायचा, कैऱ्यांचं रक्षण करायचं। आणि येणारे 2 महिने हे भौगोलिक तज्ज्ञ सांगतायत की तापमान वाढ आहे, तर अशीच जर तापमान वाढ आणि हवामानात बदल होत राहिला तर ह्यावर्षी पण देवगड हापूस आंबा 30% जास्त आहे सांगून सुद्धा पदरी शेवटी निराशाच दिसते आहे। त्यामुळे माझ्या सकट या कोकणातील हापूस बागायतदार हे समस्त चिंताग्रस्त झालेले आहेत। यावर काय करावं हेच समजत नाही आहे। तसेच आता हा जो हातातोंडाशी आलेला घास म्हणजे जो आता तयार झालेला आंबा आहे, तो नवीन ज्या कैऱ्या तयार झाल्या आहेत त्या वाचवायच्या की हा पाठवायचा। आणि या गळतीमुळे
हैराण झालेलं असल्यामुळे परत फवारण्या करण्याची वेळ आज देवगडच्या शेतकऱ्यांवर आली आहे. आणि त्यामुळे मार्केटला जो आंबा जायचा, आता आंबा पाठवण्याची क्रिया चालू झाली पाहिजे होती, पण नाईलाजाने नवीन आलेल्या मोहराच्या कैऱ्या वाचवण्यासाठी, त्यातून फळधारणा होण्यासाठी नाईलाजाने इकडच्या शेतकऱ्याला आता फवारणीकडे पुन्हा वळावं लागते आहे. त्यामुळे वेळेचं प्रमाण कुठेतरी बिघडत असल्यामुळे मार्केटला जो आंबा पाठवला जातो त्याच्यामध्ये उशीर होत असल्यामुळे आणि वातावरणातील बदलामुळे, तापमान वाढल्यामुळे जी फळगळती होते आहे त्याने आधीच हैराण झालेला जो इकडचा देवगडमधला आंबा बागायतदार शेतकरी आहे तो मेटाकुटीस आला आहे. चांगलं स्वप्न बघत होता की यावर्षी आंब्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात उत्पन्न वाढेल, यावर्षी तरी नफा होईल. पण आज हे निसर्ग साथ देत नसल्यामुळे कधी पावसाचा मार आणि आता सध्या चाललेला तापमानातील बदल, म्हणजे आज मितीला गेल्या आठवडाभर 40 डिग्री टेम्परेचर, जे ह्या मार्च महिन्यामध्ये कधीच नव्हतं, तेवढं टेम्परेचर आज वाढलेलं, तापमान वाढ झाल्यामुळे फळं घळण्याची प्रमाण वाढत चालली आहे. त्यामुळे मार्केटला जाणारा आंबा कमी होत चालला आहे. त्यामुळे जो दलालांकडनं पैसे घेतले आहेत ते फेडायचे कसे, या विवंताने शेतकरी सापडला आहे. आणि असंच जर चालू राहिलं तर नैराश्याच्या गर्तेत हा इकडचा देवगडचा आंबा बागायतदार गेल्याशिवाय राहणार नाही आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. या वाढत्या तापमानामुळे जो हातातोंडाशी आलेला घास, म्हणजे आता तयार झालेला आंबा हा गळून पडत असल्यामुळे आम्हा सर्व शेतकऱ्यांना आता ही चिंता लागली आहे की आता परत फवारणी करण्याची वेळ येते का तो आंबा वाचवण्यासाठी. आणि यावर्षी पण उत्पन्न जे चांगलं मिळण्याची आशा होती ती पण आशेत आता निराशेमध्ये बदल होऊन ते पूर्णपणे नैराश्य येत चाललेलं आहे. आणि तो आंबा आता कसा वाचवायचा याने परत फवारणीची वेळ या इकडच्या शेतकऱ्यावर आलेली असल्यामुळे आंबा पाठवण्याचं प्रमाण पण कमी झालं आहे. नवीन कैऱ्या वाचवायचं पण प्रमाण कसं आहे ते कळत नाही आहे. आणि पूर्णपणे नैराश्याच्या खाईत हा शेतकरी इकडचा माझ्यासकट बुडालेला दिसून येत आहे. आता याला काय प्रश्नाचं उत्तर करावं तेच कळत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. कणकवली स्वच्छ ठेवण्यासाठी सफाई कामगार मेहनत घेतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्यालाही धोका असतो. मात्र तरी सुद्धा त्यांचं काम इमाने इतबारे सुरू असतं. याच कणकवली नगरपंचायत मधील सफाई कर्मचाऱ्यांचा मागील 3 महिने वेळेवर पगार होत नाहीये. त्यामुळे आक्रमक झालेल्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. कास्टेप नगरपंचायत सफाई कामगारांच्या वतीनं या ठिकाणी ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या म्हणजे किमान वेतन पगार हा मिळाला पाहिजे, तो मिळत नाही आहे. दुसरा मुद्दा म्हणजे दर महिन्याला 5 तारीखच्या आधी जो पगार व्हायला पाहिजे तो होत नाही आहे. गेले 3 महिने हा पगार अत्यंत उशिरा होतो आहे आणि त्यामुळे कामगारांची खूपच हालअपेष्टा होत आहेत. या महिन्यातसुद्धा हा पगार अजूनही झालेला नाही आणि त्या अनुषंगानं 2 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगानं सुद्धा आजपर्यंत कारवाई झालेली नाही. आता मात्र कुठे सगळे शासकीय अधिकारी जागे झाले आहेत आणि आता आम्ही देतो असं म्हणत आहेत, परंतु जे काही किमान वेतन आहे त्यानंतर सर्वांना जेव्हा प्रमुख भत्ते आहेत ती मिळत नाही आहेत आणि त्यामुळं त्याच्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी इथं धरणे आंदोलन करत आहोत. त्याने आश्वासन दिलं की तुमचा आम्ही पगार टाकतो म्हणून तुम्ही अजून टाकलं नाही. 15 दिवस झाले, 15 दिवस सांगतो घेतात, अजूनपर्यंत पगार झालेलाच नाही. आज घालतो उद्या घालतो अशी ही चाललेली आहे. आम्ही उपोषणला बंदच ठेवणार कामाला. जोपर्यंत आमच्या हातात पगार मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद ठेवणार. आमच्या मेन मागण्या आहेत की जे आमचे सर्व सफाई कर्मचारी आहेत, गार्डन कर्मचारी आहेत, स्मशानभूमीतील कर्मचारी आहेत व वाहन चालक आहेत आणि ज्या लिपिक मुलगी आहे, लिपिक म्हणून काम करते, तिला शासनाने ठरवून दिलेल्या दरपत्रकानुसार त्यांना दरपत्रकानुसार त्यांना वेतन दर महिन्याला वेतन देण्यात यावं. कारण गेली 4 महिने अशी प्रकार आहे कामगारांच्या बाबतीत की दर महिन्याचा पगार हा 26 तारीखच्या दरम्यानच होतो. तो आमची मागणी काय आहे की मुळात मागणी काय आहे की हा पगार आमचा मुळात 5 ते 10 तारीखला व्हायला पाहिजे होता, तो 26 तारीख. मग बाहेरून येणारे जे कर्मचारी आहेत त्यांचा येण्या जाण्याचा प्रॉब्लेम असतो, फॅमिली प्रॉब्लेम असतो, इतरही कर्मचाऱ्यांचे प्रॉब्लेम असतो. त्यामुळे आमचं ठेकेदाराला किंवा नगरपंचायतीला सांगणं आहे की आमचा पगार हा किमान 10 तारीखच्या दरम्यान व्हावा. PF देखील जमा होत नाही तुमचा. मागील 7 महिने PF जमा न होता
7 महिन्याचं PF आता कुठे ठेकेदाराने भरलेला आहे, पण जो ह्यांचा कर्मचारी प्लस ठेकेदाराचा दोन्ही PF दिसले पाहिजेत असं आमचं एका बाजूने कट करतात, हां त्यांच्या बाजून PF कट होत नाही, जमा होत. हे आरोग्य कर्मचारी हे एकूण कणकवली शहराचं आरोग्य जोपासण्याचं काम करतात. मुळात जवळजवळ 7 महिने यांचं PF जमा झालेलं नाही. दुसरी गोष्ट, कंत्राटदार 1 कोटी 20 लाखाच्या दरम्यान त्यांनी कंत्राट घेतलेलं आहे. हा नगरपंचायतच्या रहिवासी जे आहेत त्यांच्या खिशातला जाणारा कराच्या रूपातला हा जो पैसा आहे, हा कंत्राटदार मोठ्या प्रमाणात त्याची लूट करतो आहे आणि इथं कामगारांचं शोषण करतो आहे. ज्या पद्धतीत कामगारांना पगार दिला पाहिजे होता त्या पद्धतीत पगार दिला जात नाही. तिसरी की चौथी बैठक आहे, चौथ्या बैठकीत सुद्धा पगार त्यांनी देऊन सुद्धा आतापर्यंत 20 तारीख होऊन गेलेली आहे, पण पगार झालेला नाही. लाखो रुपये कंत्राटदाराला उत्पन्न दर महिन्याला मिळत असतं, पण तो कंत्राटदार हे नगरपंचायतचे आरोग्य कर्मचारी आहे त्याचं शोषण करत आहे. हे तातडीने प्रशासनाने कंत्राटदाराला जे त्यांनी प्रतिज्ञापत्र करून दिलेलं आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. त्यांचं 7 महिन्याचं PF जमा झालं पाहिजे आणि शासनाच्या दराप्रमाणे जो ठरलेला पगार आहे तो सर्व कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे. नाहीतर हे कर्मचाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत ह्या सगळ्या मागण्या त्यांच्या मान्य होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन ते करणार आहेत. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, आम्हाला पगार मिळालाच पाहिजे, आम्हाला पगार मिळालाच पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयानं काम करावं असं आवाहन रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा रत्नागिरी जिल्हाधिकारी M. देवेंदर सिंह यांनी केलंय. तसेच जिल्ह्यातील यंत्रणा सज्ज असून निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार विविध समित्यांची आणि पथकांची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रशिक्षण शिबिरांचेही आयोजन करण्यात आलंय अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिली. आपल्याला माहिती आहे की SSR जे आहे 23 जानेवारी 2024 त्याच्या अनुषंगाने आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये जी मतसंख्या आहे ते 14,38,471 आहे आणि यामध्ये जे मेल वोटर्स आहेत ते 49% आहे, म्हणजे 7,08,487 आहे आणि फिमेल वोटर जे आहे महिला वोटर्स ते आहे 51% आहे, म्हणजे 7,29,973 आहे. आणि हे दोन वगळून आणखी एक कॅटेगरी आहे ते थर्ड जेंडर आहे आणि थर्ड जेंडरमध्ये 11. तो हे 11 कुठे आहे तो आपण बघितलं. आपल्याला माहिती आहे की आपला पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे आणि त्या 6 पैकी रत्नागिरी म्हणजे 267 रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जी आहे या थर्ड जेंडरची जे आहे ट्रान्सजेंडर म्हणतो हे 11 तिथेच आहे, बाकी ठिकाणी नाही आहे. आता यामध्ये बेसिकली जे टोटल वोटर्स आहे त्यामध्ये आपण कॅटेगराईज केलेलं आहे. तो 3 कॅटेगरीज महत्वाचे आहे. पहिला आहे न्यू वोटर्स म्हणजे यंग वोटर्स जे आहे,
नवीन वोटर्स जे आहे आपण मागच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमामध्ये 2024 जे झालेलं आहे त्यामध्ये आपण जे नवीन वोटर्स जोडलेले आहेत तो ते आहे आणि एस्पेशली 18 to 19 एज ग्रुपमध्ये आहे. तो आपले टोटल वोटरपैकी याची संख्या आहे 0.9%. म्हणजे किती आहे 13,763 वोटर्स जे आहे हे पहिलाच वेळ आहे जे निवडणूकमध्ये येतोय ॲज अ वोटर्स. 18 आणि 19 वयोगटामध्ये आहे. तर त्यांची टक्केवारी आहे 0.9% आपले दोन्ही जिल्ह्यामध्ये आहे आणि 46 रत्नागिरी सिंधूर पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये आहे. तर दुसरा महत्वाचे जे आहे कॅटेगरी ते आहे पीडब्ल्यूडी वोटर्स म्हणजे फिजिकली हँडिकॅप जे आहे डिसेबल्ड जे म्हणतो. तर यांची संख्या आपण बघितलं ते आहे 0.7%. ओके. तर टोटल वोटर्स पैकी 0.7% वोटर्स असे आहे जे पीडब्ल्यूडी वोटर्स आहेत आणि त्याची संख्या जी आहे ते 11,261 आहे. आणि आणखी एक महत्वाच्या कॅटेगरी आहे ते आहे 85+ इलेक्टर्स आहे म्हणजे ज्यांना आपण पोस्टल बॅलेटची सुविधा दिलेली आहे आता करंट इलेक्शन्समध्ये. तो असं टोटल जे आहे ते 26,591 आहे. ओके. तो यांची टक्केवारी जे आहे ते 1.8% आहे. म्हणजे 85+ वोटर्स जे आहे आपले दोन्ही जिल्हा म्हणजे 6 एसीस मी दापोली आणि गुहागरचे कन्सिडर करत नाही. तर या 6 एसीसमध्ये 1.8% असे आहे ज्यांच्या एज जे आहे 85+ आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये. तो आपण जरा यांच्या डिटेलमध्ये बघितलं मी डिटेलमध्ये सांगतो. आता आपण पोलीस स्टेशनचं बघितलं मतदार केंद्र किती आहे. तो आपल्याला माहिती आहे की जसं की जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी ऑलरेडी प्रेस कॉन्फरन्स घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 918 पोलीस स्टेशन्स आहेत म्हणजे तिन्ही एसीसमध्ये. ओके. यामध्ये कणकवलीमध्ये 332 आहे, कुडाळमध्ये 278 आहे आणि सावंतवाडीमध्ये 308 पोलीस स्टेशन्स आहे. आणि आमच्याकडे जे आहे आमचे जे 3 एसीस आहेत ते रत्नागिरीमध्ये ते आहे 934 आहे. आता महत्वाचे आहे 2-3 महत्वाचे मुद्दे आहेत. आपण सर्वांना माहिती आहे की मॉडेल कोड ऑफ कंडक्ट. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजे त्यामध्ये काही इम्पॉर्टंट मुद्दे आहेत आणि त्या अंतर्गत एक असा मुद्दा आहे ते मुद्दा आहे म्हणजे FSTचा मुद्दा आहे. ओके. FST म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड आणि दुसरा आहे स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम, तिसरा आहे व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम आणि चौथा आहे व्हिडिओ व्ह्यूइंग टीम. असे 4 महत्वाचे घटक आहेत. तो यामध्ये ज्या दिवशीपासून मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरुवात झालेली आहे म्हणजे ते आहे 16 मार्च त्याच दिवशी आम्ही दोन्ही जिल्हा म्हणजे आय एम कन्सिडरिंग ॲज अ पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे पूर्ण रत्नागिरी नाही आहे 46 मध्ये जे येतो तो इथे फ्लाइंग स्क्वॉड आम्ही गठीत केलेला आहे. त्यांची संख्या मी सांगतो. स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम जे आहे ते प्रत्येक नाक्यावर बसवलं पाहिजे. ते ऑलरेडी सिंधूरमध्ये त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आम्ही सुद्धा करतोय बिकॉज ते डेट ऑफ नोटिफिकेशन पासून आम्हाला करायचे आहे. व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम जे आहे ते सुद्धा सुरुवात झालेली आहे. स्पेशली जे मोठे रॅली आहे किंवा पब्लिक मीटिंग्स आहेत तिथे हे टीम्स जातील आणि ते पूर्ण शूटिंग करतील हे आहे. आता महत्वाचे आहे 2-3 महत्वाचे मुद्दे आहेत. आपण सर्वांना माहिती आहे की मॉडेल कोड ऑफ कंडक्ट. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजे त्यामध्ये काही इम्पॉर्टंट मुद्दे आहेत आणि त्या अंतर्गत एक असा मुद्दा आहे ते मुद्दा आहे म्हणजे FSTचा मुद्दा आहे. ओके. FST म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड आणि दुसरा आहे स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम, तिसरा आहे व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम आणि चौथा आहे व्हिडिओ व्ह्यूइंग टीम. असे 4 महत्वाचे घटक आहेत. तो यामध्ये ज्या दिवशीपासून मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरुवात झालेली आहे म्हणजे ते आहे 16 मार्च त्याच दिवशी आम्ही दोन्ही जिल्हा म्हणजे आय एम कन्सिडरिंग ॲज अ पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे पूर्ण रत्नागिरी नाही आहे 46 मध्ये जे येतो तो इथे फ्लाइंग स्क्वॉड आम्ही गठीत केलेला आहे. त्यांची संख्या मी सांगतो. स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम जे आहे ते प्रत्येक नाक्यावर बसवलं पाहिजे. ते ऑलरेडी सिंधूरमध्ये त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आम्ही सुद्धा करतोय बिकॉज ते डेट ऑफ नोटिफिकेशन पासून आम्हाला करायचे आहे. व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम जे आहे ते सुद्धा सुरुवात झालेली आहे. स्पेशली जे मोठे रॅली आहे किंवा पब्लिक मीटिंग्स आहेत तिथे हे टीम्स जातील आणि ते पूर्ण शूटिंग करतील हे आहे. आणि व्हिडिओ व्ह्यूइंग टीम जे आहे म्हणजे बेसिकली जे व्हिडिओ आपण
पब्लिक मीटिंग्समध्ये काढलेलं आहे. आमचे जे टीम्स आहेत त्यामध्ये काही मॉडर्न कोड ऑफ कंडक्टच्या भंग झालेला आहे का किंवा असं काही घोषणा केली का जे रिलिजियसली बाकी सगळे गोष्टी कॅश असू दे असं काही इश्यू त्यामध्ये आला असेल त्यांच्यासाठी व्हिडिओ व्ह्यूइंग टीम असतो ते हेडक्वार्टरमध्ये असतो. ते जिल्हा निवडणूक अधिकारी आणि रिटर्निंग ऑफिसरला हायलाईट करतो की हे व्हायलेशन झालेले आहे. म्हणजे जे भाषण देणारे स्टार कॅम्पेनर और कॅम्पेनर कॅन्डिडेट जे लोक आहेत त्यांचे पॉलिटिकल पार्टीजचे त्यांचे हे विषय. तो आता आपण बघितलं की आपल्याकडे फ्लाइंग स्क्वॉड्स किती आहे. तो रत्नागिरीमध्ये जे 3 एसीस आहेत त्यामध्ये 31 फ्लाइंग स्क्वॉड्स आहेत. ओके. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्या वेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क सारीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिरा शेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099 8431 843188. ठाकरे गटाकडून लोकसभेची यादी जाहीर करण्यात आली. यावरून आमदार नितेश राणेंनी निशाणा साधलाय. ठाकरे शरद पवार गट काँग्रेसला संपवतय असा आरोपही केलाय. काल पवार साहेबांबरोबर झालेल्या मातोश्री मध्ये झालेल्या बैठकीमध्ये काँग्रेसला सोडून निवडणूक लढवावी असा जो निर्णय झाला होता ती आमची माहिती तंतोतंत आज खरी निघालेली आहे. आज आलेली उबाटाची यादी ह्याच्यावरती शिक्कामोर्तब करते की उबाटाला आणि शरद पवार गटाला काँग्रेसला बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे. मुंबईतल्या 6 मधल्या 4 जागा अगर उबाटात लढवत असेल तर काँग्रेसच्या हाती काय लागणार? बाबाजी का ठुल्लू? काँग्रेस पक्षश्रेष्ठींना आणि नेत्यांना एक कळलं पाहिजे की जो उद्धव ठाकरे स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही, जो आपल्या वडिलांचा झाला नाही, जो संजय राजाराम राऊत स्वतःच्या घरच्यावाल्यांचा झाला नाही, तर हे बंटी बबली तुमचे कसे होणार? याबद्दल काँग्रेस नेत्यांनी आता तरी विचार करावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्या वेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क सारीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिरा शेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099 8431 843188. कोकणवासीय पुन्हा एकदा आपल्या विनायकाला निवडून देतील. विजयाची हॅट्रिक होणार असा विश्वास विनायक राऊत यांनी व्यक्त केलाय. कुडाळ येथील युवा सेनेच्या मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. मी सर्वप्रथम या लोकसभेकरता पुनश्च एकदा संधी दिली त्याबद्दल माझे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, आमचे शिवसेना नेते माननीय आदित्यजी ठाकरे, संजयजी राऊत, अन्य सर्वच शिवसेनेचे नेते माननीय दिवाकरराव रावते साहेब आणि या सर्व नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर जो विश्वास हा उमेदवारी देत असताना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी ठेवलेला आहे तो विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी कोकणवासियांची सेवा ज्या पद्धतीने मागच्या 10 वर्षामध्ये मी केलेली आहे ही सेवा अविरत चालू ठेवून हा विश्वास त्यांचा सार्थकी ठरवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि त्यामुळे खूप आनंद आहेच पुन्हा एकदा संधी मिळाल्याबद्दल. आणि खात्रीसुद्धा आहे की कोकणवासीय आपल्या विनायकाला पुन्हा एकदा भरभरून आशीर्वाद देतील. हॅट्रिक 1001% होणारच होणार.
आणि मी भगवंताकडे प्रार्थना करेन की एकदा द्या कोणतरी उमेदवार, त्याला पराभूत तर व्हायचंच आहे, पण एकदा द्या. कुंकवाला धनी जसा असतो तसा तरी का होईना, पण द्या एकदा उमेदवार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. दीपक केसरकर यांनी नारायण राणेंच्या लोकसभा उमेदवारीचं समर्थन केलं. त्यांना समर्थनासाठी शुभेच्छा असं विनायक राऊत म्हणालेत. मात्र याच वेळी त्यांना जुन्या गोष्टींची, वादाची आठवणही करून दिली. पाहुयात काय म्हणालेत विनायक राऊत. भारतीय जनता पक्षाने इथे उमेदवारी मागितलेलीच आहे. नारायण राणे साहेब हे केंद्रीय मंत्री होते. आता त्या मंत्रिपदाचा सूक्ष्मरित्या अभ्यास आमचा तर संसदेमध्येच झालेला आहे. त्यामुळे लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. त्यामुळे त्यांनी यावं, लढावं, पराभूत होण्याची मानसिकता ठेवून त्यांनी लढावं. आता केसरकरांच्या भूमिकेबद्दल मी नेहमीच साशंक असतो. प्रत्येक वेळेला त्यांची वेगवेगळी भूमिका असते. त्यावेळेला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्याग केला. त्याच्यापूर्वी ज्यांनी त्यांच्यावर उपकार केले त्या उपकाराची परतफेड कशी केली हे काल आमच्या रुपेश रावळांनी मांडलेलं आहे. त्यामुळे फार काही जात नाही. परंतु दुर्दैव असं आहे ह्या देशाचं, ह्या राज्याचं, की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा जो ज्या पद्धतीने दर्जा उंचावलेला आहे, त्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 120 शाळा बंद करायच्या, डोंगरी भागातल्या शाळांना पटसंख्येचा निकष वाढवून देऊन त्या शाळा नष्ट करायचं पाप केसरकरांच्या माध्यमातून झालेलं आहे. आता सर्वांनीच आम्ही आवाज उठवल्यानंतर कदाचित ते सारव करतील. परंतु दुर्दैव आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं की केसरकरांसारखे एक मंत्री शिक्षण खात्याला मिळाले आणि त्या शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ झालेला आहे. पण त्यांना नारायण राणे यांचं समर्थन करायचं जरूर करावं. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना समर्थनासाठी. विजयासाठी तर बिलमुळीच नाही, परंतु त्यांनी हे विश्वासात ठेवावं की त्याच नारायण राणे पालकमंत्री असताना तुम्हाला जिल्हा नियोजनच्या बैठकीतून हाकलून लावलं होतं. त्याच नारायण राणेंचे ज्येष्ठ चिरंजीव निलेश राणे यांना तुमचा ड्रायव्हर म्हणून तुमचा उल्लेख केला होता. त्याची पण आठवण ठेवा, विसरू नका. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. स्वतःची आमदारकी वाचवण्यासाठी केसरकरांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. आयत्या वेळी आलेल्या केसरकरांना मंत्रिपद दिलं. त्याची खंत आहे. दीपक भाईंचे उपकार आहेतच, मात्र त्या बदल्यात त्यांनी बरंच काही घेतलंय. पत्रकारांशी बोलताना विनायक राऊतांनी अनेक गोष्टी उघड केल्या. पाहूया. आता 2014चा इतिहास पहिल्या दिवसापासूनचा काही प्रमाणात यापूर्वी मी सांगितलेला आहे. फक्त आणि फक्त केसरकरांना कळलं की जर ह्या वेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला नाही आणि शिवसेनेमध्ये जर गेलो नाही तर माझी उद्याची आमदारकी राहणार नाही. हे ज्या वेळेला त्यांना कळून चुकलं का त्याच्या अगोदर आम्ही प्रचारात खूप आघाडी घेतली होती. ते दुसऱ्या टप्प्यामध्ये आमच्याकडे आलेले आहेत. पण ठीक आहे, आले, मदत केली,
उपकार त्यांचे आम्ही विसरणार नाहीत. आता उपकाराच्या बदल्यात काय काय झालं व्यवहार तो शब्द काय मी उच्चारणार नाही, परंतु आम्ही सुद्धा प्रामाणिकपणे दीपकभाई केसरकरांनी जे सहकार्य केलं त्या सहकार्याची परतफेड म्हणून जुन्या जाणत्या वैभव नाईक, राजन साळवी यांच्यावर अन्याय केला आणि आयत्या वेळेला आलेल्या दीपकभाईंना पालकमंत्री केलं, नियोजन त्यांच्या ताब्यात दिलं, पर्यटन त्यांच्या ताब्यात दिलं, गृह खातं त्यांच्या ताब्यात दिलं आणि एवढं मोठं मान सन्मान दीपकभाई तुमच्या आयुष्यामध्ये कधीतरी मिळाला होता का हो? नाही, ठीक आहे, पश्चाताप नाही होत, ज्याच्या नशिबी होतं ते घेऊन गेले, आम्हाला नाही वाटत. पण एक खंत आहे की त्याच वेळेला जर राजन साळवी, वैभव नाईक यांच्यासारख्या निष्ठावंतांना जर आम्ही आधार दिला असता तर यांच्यापेक्षा नक्कीच पक्षाला फायदा झाला असता. नाही, शिवतारेंची सध्याची भूमिका योग्य आहेच, कारण ज्या पद्धतीने अजितदादा पवार आणि शिवतारेंच्या म्हणजे एक प्रकारे तंगड्या तोडण्याचा इशारा दिला होता, त्या विरोधात स्वाभिमानाने ते उभे राहिलेले आहेत, त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये 2.5 लाखाच्या मताधिक्याने विनायक राऊत, शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, आप या आघाडीचा खासदार निवडून येणार म्हणजे येणारच. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार किरण सामंतच असणार आहेत. आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे याबाबत मागणी केली आहे. येत्या 2 दिवसात यावर निर्णय होईल असं शिंदे शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख संदेश सावंत पटेल यांनी सांगितलं. तसेच मंत्री केसरकर यांनी नारायण राणेंच्या उमेदवारीबाबत केलेल्या ते वक्तव्य पक्षाशी संबंधित नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे असं सावंत यांनी सांगितलंय. काय म्हणालेत सावंत पाहूया. आमचा विषय कसा आहे, ते उभाटाचा जे आहे विनायक राऊतांचा विषय तुम्ही सांगताय तो काही एकच उमेदवार त्यांच्याकडे आहे, पण आमच्याकडे युती असल्यामुळे आमच्याकडे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आम्ही तिन्ही पक्षाची युती आहे. त्यात शिवसेना, भाजप हे दोन्ही पक्ष स्ट्रॉंग आहेत त्या जिल्ह्यामध्ये. प्रत्येकाला वाटतं की आपला उमेदवार तिथे असावा. आमच्या वतीने आमच्या शिवसेनेमार्फत आम्ही उदय सामंतचे बंधू किरण सामंत यांचं नाव आमच्या सगळ्या वरिष्ठांमध्ये सीएम पदपासून सगळीकडे आम्ही दिलेलं आहे. भाजपमध्ये काही रवी चव्हाण असतील, आमचे राणेसाहेब असतील किंवा प्रमोद जठार असतील, ही त्यांची नावं आहेत. पण आम्ही असं गृहीत धरलं की शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ही सीट शिवसेनेची ते आपल्यालाच भेटणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आमचं काम पण सुरू केलंय. बऱ्यापैकी आता मी विधानसभा प्रमुख इथे 332 बूथचं माझं टार्गेट आहे. 332 पैकी बऱ्यापैकी म्हणजे 80% बूथ आमचे कम्प्लीट झालेले आहेत. तिकडे बूथ बैठका झालेल्या आहेत. आमची तयारी पूर्णपणे चालू आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे की ही सीट शिवसेनेला सुटणार आहे आणि किरण सामंत हेच आमचे उमेदवार असणार. आणि येत्या 2 दिवसात 30 तारखेच्या अगोदर तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल. एक लक्षात घ्या, दीपकभाईंनी काय प्रेस घेतली ते त्यांचा विषय, त्यांचं वैयक्तिक मत असेल. आमचा पक्षाचा तो विषय नाहीये, पक्षाची ती भूमिका नाहीये. दीपकभाईंचं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, राणेसाहेब हे कोकणचे भाग्य विधातेच आहेत, त्यांना त्याच्याबद्दल दुमत नाहीये. पण आज राणेसाहेब भाजपचे आहेत, आमचा स्वतंत्र पक्ष आहे शिवसेना, आमचे पण तळागाळापर्यंत कार्यकर्ते आहेत. रत्नागिरीत आमचं बऱ्यापैकी होल्ड आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण आम्ही बऱ्यापैकी आमचं काम चालू आहे. आणि आमचा महायुतीचा आमचा उमेदवार जो असेल, आमची मागणी किरण सामंत म्हणून आहे. मग महायुती आम्हाला कोणी उमेदवार देऊन देत, मग किरण सामंत असतील किंवा राणेसाहेब असतील त्यांचं आम्ही काम करणार, किंवा रवी चव्हाण असतील किंवा प्रमोद जठार देतील. महायुतीचा जो उमेदवार असेल
त्याचं काम आम्ही सर्व एक दिला एक मताने करणार. पण दीपक भाईंनी जी दिले प्रेस नोट त्यांचं वैयक्तिक मत आहे, तो पक्षाची भूमिका नाही. ती आमची अपेक्षा धनुष्यबाण निशाणीवरच आहे. धनुष्यबाणचं निशाणीचं त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे. आमची अपेक्षाच आहे की धनुष्यबाण निशाणी आणि शिवसेना हे दोन्ही, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण निशाणी याचाच उमेदवार आम्हाला मिळावा ही आमची माझी वैयक्तिक सगळ्या कार्यकर्त्याची मागणी आहे. रत्नागिरीपासून चिपळूणपासून मी घेतला असतं तेव्हा दोडामागपर्यंत प्रत्येकाच्या डोक्यात तेच आहे. सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे की आम्हाला आमच्या निशाणीला धनुष्यबाणला हे निशाणी खाली आम्हाला उमेदवारी भेटावी आणि किरण सामंतांना उमेदवारी मिळावी. त्यांचा पक्ष आहे, त्यांचं त्या ठिकाणी ते योग्य आहे. भाजप म्हणून त्यांचं ते योग्य चाललंय की ते आपला उमेदवार आपल्या पक्षासाठी मागणार, कारण त्यांना शेवटी त्यांचा पक्ष वाढवायचा आहे. आणि त्यांच्याकडे असतील मातबर आहेत, नाही आम्ही म्हणत नाही, रवी चव्हाण आहेत, राणे साहेब आहेत किंवा प्रमोद जठार आहेत. पण आमचा उमेदवारी पण कोणतरी साधा असा नाहीये, तोही मजबूत आहे, ताकदीचा आहे. त्याचं स्वतःची एक इकडे फळी तयार आहे, स्वतःचे त्यांचे कार्यकर्ते आहेत. सामंत फॅमिली आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी त्यांचा ऑलरेडी होल्ड आहेच. पण सिंधुदुर्गातले ते स्थानिक आपले पुत्रच आहेत, आपले कोकण पुत्र वेंगुर्ला त्यांचं गाव आहे, एकत्र आहे. आणि त्यांची स्वतःची एक फळी आहे, स्वतः त्यांना मांडणारे कार्यकर्ते आहेत. आणि निजा सर्व पक्ष म्हणजे आमचे भाजपचंच म्हणू नका, सेनेचंच म्हणू नका, भाजपमधले कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, उभाटाचे कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आम्हाला किरण सामंत सारखा नवीन चेहरा आम्हाला इथे लोकसभेसाठी मिळावा. आणि लोकांचं मत तसं तुम्ही साधारण पाहणी केलं तुमच्या ते नजरेत पण येईल की तुम्हाला ऐकू पण येईल की नवीन चेहरा, चांगला चेहरा असा आम्हाला मिळावा ही अशी त्या लोकांची अपेक्षा आहे. म्हणून आमचं पण आशा वाढलेली आहे की किरण सामंत यांनाच सीट मिळेल. सामंत आणि विनायकराव ही जर लढत झाली तर आमची लढत सोपी आहे. पेपर एकदम सोपा आहे, काही अडचण नाही. रत्नागिरीत आम्ही नाही म्हटलं तर 1-1.5 लाखाचं मताधिक्य घेऊन इथे येऊ. आणि इथे भाजप सेना युती आमची आहेच शेवटी, नाही म्हटलं तरी ते इथे आम्ही नाही म्हटलं 70 ते 80,000 मताधिक्य घेऊ. तिकडच्या लोकसभेला 1.5 लाख आणि इथे 70 ते 80,000 म्हणतोय. 3 विधानसभेचं म्हणतोय आपण, 3 विधानसभा मिळून कमीत कमी म्हणतोय. जास्त आमची अपेक्षाच्या 2.5 लाखाच्या वरच आमच्या उमेदवारीला अपेक्षित आहे. पण आताच आपण अभ्यास करतोय, काय करतो, लेट जरा उमेदवार जेवढा होतं तेवढा आम्हाला खाली ग्राउंडला जायला जरा वेळ होतोय. पण त्या हिशोबाने म्हटलं तर आमचा उमेदवार नाही म्हटलं 2 ते 2.5 लाखाने येणार. भाजपचे 3 उमेदवार आहेत, आमचा 1, असे 4 उमेदवार तिकीट मागतायत. महायुतीमध्ये 4 जण आहेत. मागतात म्हणण्यापेक्षा किरण सामंत एकदम प्रबळ दावेदार आहेत, प्रमोद जठार हे मागतायत आणि राणे साहेब किंवा रवी चव्हाण हे भाजपकडनं येत आहेत. ते मागतात की मला माहिती नाही, पण प्रमोद जठार मागतात एवढं माहिती आहे, किरण सामंत आमच्या पक्षानं मागतात ते माहिती आहे. 4 पैकी कुठलाही उमेदवार असेल तो महायुतीचा असेल, मग तो असेल त्याचं आम्ही सगळं मिळून काम करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. आरवली टाक शिवप्रेमी मित्रमंडळाच्या वतीनं स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. सागर तीर्थ समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाचं कौतुक होत आहे. सिंधुदुर्गचे सुंदर शांत समुद्र किनारे पर्यटकांचे कायमच आकर्षण. यात वेंगुर्ल्यातील सागर तीर्थ समुद्र किनाऱ्यालाही पर्यटकांची पसंती असते. पर्यटनाचा आनंद घेऊन परतताना बेजबाबदार लोकांकडून कचरा मात्र तिथेच टाकला जातो. यामुळे समुद्र किनाऱ्याच्या सौंदर्याला बाधा पोहोचते. हेच लक्षात घेऊन आरवली टाक शिवप्रेमी मित्रमंडळानं स्तुत्य पाऊल उचललं. या मित्रमंडळानं किनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवली. रविवारी 24 मार्चला हा उपक्रम राबवण्यात आला. समुद्र किनाऱ्यासह आजूबाजूचा परिसरही स्वच्छ करून चकाचक करण्यात आला. 25 पिशव्या कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. त्यात प्लास्टिक, दारूच्या बाटल्या, पत्रावळ्या असा कचरा आढळला. त्यामुळे आता ग्रामपंचायतीनंही या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी. आवश्यक ठिकाणी कुंड्या ठेवाव्यात. तसेच असा कचरा पसरवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी अशी या शिवप्रेमी मित्रमंडळाची मागणी आहे.
त्यामुळे समुद्र किनाऱ्यावर कचरा पसरवणाऱ्यांवर आळा बसेल आणि किनाऱ्याचं सौंदर्य अबाधित राहील। या मोहिमेत मंदार चोपडेकर, ओंकार धुरी, बाबूराव चोपडेकर, कांता तारी, चंद्रशेखर तारी, श्रेयस वराडकर, जगन्नाथ चोपडेकर, प्रसाद आचरेकर, नरेंद्र मोंडकर, नरेश चोपडेकर, कनिक्ष वराडकर, तिमाजी गौस्कर, विहान गौस्कर, यश तांडेल, ज्ञानदेव मोंडकर, मानस मोंडकर, आदित्य तांडेल, हर्षद कोडनाईक, अंकुश नाबर, संदीप कडव, दत्तप्रसाद चोपडेकर, राजन चोपडेकर, मयंक आरुंदेकर यांनी सहभाग घेतला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 23 78 11 9021 76 13 57 आणि 93 22 69 63 81। मिळणगावची श्री विठू महाकाली देवीची पालखी रावराणे समाजाच्या 12.5 गावात भक्तांच्या भेटीला आली आहे। मंगळवारी या देवीच्या पालखी सोहळ्याला प्रारंभ झालाय। सांगुळवाडीत देवीच्या पालखीचं भव्य असं स्वागत करण्यात आलं। पाहूया हे क्षणचित्र। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।
अनंत टी दे रिफ्रेश हमी. दाणोली येथील योगी संत श्री समर्थ सद्गुरू साटम महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यास प्रारंभ झालाय. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांनी दाणोली नगरीत मोठी गर्दी केली होती. सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटक मधील भाविक साटम महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक झाले. पहाटे काकड आरती, अभ्यंग स्नान, बोभाटे बुवा यांचं कीर्तन आदी विविध धार्मिक कार्यक्रमांची मांदियाळी सुरू होती. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत खेमसावंत भोसले यांच्या हस्ते साटम महाराज समाधी पूजन आणि विधिवत पाद्यपूजा करण्यात आली. विविध धार्मिक कार्यक्रम संपूर्ण दिवसभर पार पडणार असून रात्री सवाद्य पालखी मिरवणूक आणि देवेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार मंडळ चेंदवण यांचा महिमा जगन्नाथ पुरीचा हा ट्रिक सीन युक्त दशावतार होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. विनायक राऊतांचे केसरकरांबाबत गौप्यस्फोट. लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा यंत्रणा सज्ज. आणि साटम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त भक्तांची मांदियाळी. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.